हे सगळं म्हणजे ठेव आहे माझ्या बापाची, पण सांभाळली पाहिजे. यावर जगल्या घराण्याच्या 17 पिढ्या, जागोजाग फाटलेलं आयुष्य, जागोजागची बात. चाटाळी, तू सुद्धा डंख मारतेस? विंचवाच्या नांगीचा डंख. तुझ्या डंख वेदनेला माझ्या तोंडातून येणारी हुंकर शांत होऊन गेली बघ. माझं आयुष्यही असंच एक दिवस शांत होऊन जाईल या आशेवर येणारा प्रत्येक दिवस ढकलत राहिलोय. हे सोळं शिव धर्माच्या घडत राहिलोय, पण हे सोळं फाटतच राहिलं. इथं शिवलं तर तिथं फाटलं, तिथं शिवलं तर इथं फाटलं. फाटलं शिवलं, नुसता शिवाशिवीचा खेळ निरंतर. कशाला मग तुझा जातात? कशासाठी? आता बस. ये मी भाडत नाहीये तुला, जोडतोय मनाच्या धाग्यानं. मन प्रचंड पर्वता एवढं मन, मन अथांग सोसाट्याच्या वाऱ्याच्या कवेतही न येणारं मन. मन परंपरांच्या टाचाखाली चिरडून ठार झालेलं, पण ते मी जोडतोय. मला जोडलंच पाहिजे, कारण मनोमिलन घडवून आणणारा मी एक प्रेषित आहे. सर्वश्रेष्ठ पुण्यवान आहे मी. वेदांचा तसा दाखला आहे, पुराणमध्ये तसं लिहिलेलंच आहे. सर्वश्रेष्ठ पुण्यवान आहे मी. मी कावळा आहे, मी कावळा आहे. नाही, मी पुण्यवान आहे. कावळा आहे, मी कावळा आहे. नाही, मी पुण्यवान आहे, पण तरीही मला शुभ करायचं हटलं जातं. मी पुण्यवान आहे हे खरं, का कावळा आहे हे खरं? मी पुण्यवान नाही हे कुठं, की कावळा नाही हे कुठं? वेदांनो, स्मृतीनो, पुराणानो, तुम्ही फसवलं मला फसवलं, मला कावळा केलं. माझ्या गळ्यात हा फास कसलाय आडव्याचा? उद्भर पडलो जीव माझा या फासाला. गाठ कसली विविध नादी ठसठसते, पू भरलाय तिच्यात. चामुंडे देवी, माझ्या शेतीवर राहून तू शिकत राहिलीस. तूही भुलवलंस मला कावळा केलंस. मी कावळा आहे, उकिरड्यावरच घाणेरडं घाणारा. लोक माझा द्वेष करतात, पण पिंडाला शिवायला मलाच बोलवतात. मला हिडीस करतात, पण घरातलं कोणी खपलं ना की माझाच सन्मान करतात. मी कावळा आहे, रामाला शाप दिलेला सुदर्शन गंधर्व कावळा. मधुबाळ, हे मधुबाळ, अरे तू काय रडतोयस? असं रडायचं नाही, शिकायच ना. अरे तुला शिकायचंय, खूप शिक. शिकून मोठा हो, सन्मानानं जग. नाही, तू प्रेतकर्माचा मुलगा आहेस. तुला प्रेतकर्मच केलं पाहिजे. जे तुझ्या बापाने केलं तेच तुला केलं पाहिजे. या तुमच्या घरचं कोणी खपलंय का? हो, मी आलोच. तुम्ही व्हा पुढे. आणि हो, प्रेताला तूप लावून ठेवा, नाही तर प्रेत तडक होतो. व्हा पुढे, मी आलोच. व्हा पुढे. काय म्हणालात?
तू हो मी कावळा आहे. तुझ्या आईला कावळा झाला का रे? मी कावळा आहे कावळा. कावळ्याला भाऊ असतो. कावळा पिठाला शिवताना माणसाला